गौरीचं ऐकून आज आपण अशी गोष्ट ट्राय करतो जी या अगोदर आपण कधीच करूक नाही. तर मंडे एका म्हणतात कणकीचे कोंब आणि तुमच्याकडे एका काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. आणि गौरी आपणास त्याची भाजी बनवून देताला पहिला तर बाहेरचं सगळं आवरण काढून घ्यायचं आणि आतलो कोवळो भाग असा तो आपण कसं चिरून घेऊचो असं काम चालू केलं ना तोपर्यंत पावसानं आपली हजेरी लावल्यानंच आणि मंडे म्हणानच आपण आज बाहेर रेसिपी करत नव्हतो. तर माका परातीतनं पाणी आणून गौरीक द्यायचं असं परत कचरो तो पण क्लीन करूचो. भाजी तर चिरून झाली आता बऱ्याच वेळी अशी पाण्यात ठेवू आणि कचरो पण साफ करूचा. तोपर्यंत तुमका कोकण वधूवर या मॅट्रिमोनी ॲप बद्दल सांगतोय. मंडळी कोकण वधूवर हा एक ट्रस्टेड मॅट्रिमोनी ॲप असं याच्यावरती असलेले प्रोफाईल हे गव्हर्नमेंट आयडीने व्हेरीफाईड असत आणि यांच्या ॲपमध्ये चॅटिंगच्या ऑप्शनमुळे आता तुम्ही ॲपमध्ये मनमोकळे बोलू सुद्धा शकताय. आणि तुम्ही जर यांचं कोकण कुपन कोड यूज केलात तर तुमका 200 रुपयांपर्यंत डिस्काउंट सुद्धा असा. माहिती तर तुम्ही ऐकलं आणि आता आपण मंडई भाजी करू घेऊया. तर मंडई भाजी करूच्या आधी सगळ्यात पहिले आपण की गरम पाण्यात मस्त उकळून घ्यायची असं आणि त्यानंतर आता भाजीतला सगळा पाणी काढून घ्यायचा गाळून व्यवस्थित. त्यानंतर तुम्ही कोणतेही कडधान्य टाकू शकता. आम्ही आज चवळ टाकलो. त्यानंतर मंडई गौरीन मस्त फोडणी देऊ घेतल्यान कांद्याची फोडणी झाली तसं आपलं मालवणी घरगुती भाजको मसाला टाकल्यान त्यानंतर भाजी आतमध्ये टाकल्यान आणि व्यवस्थित मिक्स करून घेतल्यान. म्हणजे आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूचा असा आणि ऑलरेडी भाजी उकडून घेतलेलो त्यामुळे एका वेळ लागणार नाही. पण एक वाफ काढून घेतलो त्यानंतर वरणाचा खोबरा टाकलो की भाजी मंडई फायनली आपली रेडी झालेली असा. आता मस्त गौरीन मका प्लेटमध्ये काढल्याने आणि दिल्याने आणि टेस्ट करून बघितले तर मंडई वेगळीच भाजी ट्राय केली आणि टेस्ट मात्र एक नंबर होती. कोकण वधूवर या ॲपमुळे कितीतरी जणांची लग्न अगदी यशस्वीरित्या पार सुद्धा पडलेले असतात आणि तुम्ही सुद्धा जर लग्नासाठी इच्छुक असाल तर काळजी करूची गरजच नाही. कारण याच कंपनीचे इतर समाजाचे देखील मॅट्रिमोनी ॲप असतात ज्या ठिकाणी तुम्ही मनपसंत स्थळे पाहू शकताय.